विद्यार्थी आणि पालकांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला मिळणार थेट उत्तर. 10वी 12वी नंतर पुढे काय? योग्य निर्णय, उज्ज्वल भविष्य. घर बांधलं गेल्यानंतर किंवा एखादी इमारत बांधली गेल्यानंतर आपल्याला ज्या ज्या मॅनपॉवरची गरज लागते त्या मॅनपॉवरला तयार करणारी आपली इन्स्टिट्यूट आहे. ती कौशल्य आधारित शिक्षण शिकायचं आहे. तर अगदी 15 वर्षापासून ते अगदी 65 वर्षापर्यंत आमचे विद्यार्थी 2 वर्षामध्ये राहिलेले आहेत. की जे तुम्ही ट्रेड तो शिकवताय तो तर इलेक्ट्रिशियन शिकवतात तर त्याला प्लंबिंगची पण माहिती असणे थोडीशी. मग प्लंबिंगच्या थोडंसं त्यांना स्केल समजून दे काय करतो. कारण एखादा गिझर बसवायचा असेल तर तो इलेक्ट्रिशियन प्लंबरला बोलवणार, प्लंबरवाला इलेक्ट्रिकल बोलवणार, एकमेकाला लिंक होऊन दे. तर नॉर्मली 4 प्रकारचे कोर्सेस आपण तिथे घेतो आणि ते डिटेल्ड आहेत. 6 महिन्यामध्ये सगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये शिकवलं जाईल असा आमचा त्यामध्ये प्रयत्न असतो. यामध्ये उद्देश असाच आहे, शेवटी लोकल एम्प्लॉयमेंट किंवा लोकल बिझनेस जनरेट करणे हा उद्देश आहे. पण का जमीन जर असेल तर त्याला फुल झाडं लावायला शिकवा. त्याच्या नावाने बी पेरा देते. 3 महिन्याने आलेलं अंकुर फुटलेला बघेल त्यावेळी त्याला लक्षात येईल अरे ही पण झाडं आहेत, ही पण पैशाची झाडं आहेत. 10वी झाली, 12वी झाली, आता पुढे काय? या कोकण सात लाईव्हच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या बदलत्या युगात फक्त डिग्री नाही तर स्किल हीच यशाची खरी गुरुकिल्ली ठरते. कोकणातील युवकांना रोजगारक्षम बनवण्याच्या उद्देशानं कार्यरत असलेल्या यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवलीच्या माध्यमातून हेच काम नेमकं सुरू आहे. शिकण्याची आवड आणि इच्छाशक्ती आवश्यक हीच त्यांची टॅगलाईन आणि त्यांचं वेगळेपण सुद्धा आहे. यात नेमक्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत, तांत्रिक शिक्षणाचं महत्त्व काय आणि स्किल बेस्ड एज्युकेशन भविष्यासाठी आता किती आवश्यक ठरणार आहे, या सगळ्या विषयावर आज आपण खास संवाद साधणार आहोत. आपल्या सोबत आहेत यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे प्रिन्सिपल अमर पारकर सर. सर आपलं मनपूर्वक स्वागत. या दोन्ही प्रवक्त्यांची आपण ओळख करून घेणार आहोत. तर सर स्वतः इलेक्ट्रिकल इंजिनियर आहेत. 35 वर्ष सरांना या क्षेत्राचा अनुभव आहे. काही वर्षापूर्वी सरांनी SM कॉलेज ज्युनियर कॉलेजमध्येही अध्यापनाचं काम केलंय. L&T या नामांकित कंपनीमध्ये सुद्धा त्यांचा कामाचा अनुभव आहे. आणि आपले दुसरे मार्गदर्शक आहेत ते म्हणजे याच इन्स्टिट्यूटचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्रवीण सावंत सर. तर आपलंही मनपूर्वक स्वागत. सरांचीही ओळख करून घेऊया. 15 वर्ष सरांना या क्षेत्रातील कामाचा अनुभव आहे आणि यापूर्वी त्यांनी IT लेक्चरर म्हणून सुद्धा काम पाहिलेलं आहे. या दोघांकडूनही या इन्स्टिट्यूटबद्दलची माहिती आणि इथं उपलब्ध असलेल्या कोर्सेसची माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. सर मी जसं म्हटलं आणि सगळी ओळख पण करून दिली की जर तुम्हाला शिकायची आवड आहे आणि जर तुमची इच्छाशक्ती आहे तर या इन्स्टिट्यूटची दारं तुम्हाला खुली आहेत. म्हणजे हे वेगळेपणच वाटतंय. ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या नावानं कोकण सारख्या ठिकाणी असं काहीतरी वेगळं सुरू झालं. नेमकं यामागचा उद्देश काय होता आणि यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचं नेमकं वेगळेपण काय हे आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं. नाव तुम्ही सांगितलं यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट. हो, त्या नावामध्ये पहिलं यशवंत नाव हे माझ्या सरांचं आहे. मला व्हिजिट यायला ते सर होते आणि त्यांचं गाव कणकवली. ते स्वतः गोल्ड मेडलिस्ट होते. IIT पॉयोमध्ये काम करत होते. नंतर VGTI माटुंगामध्ये ही संस्था आहे, वीर जिजामाता टेक्निकल, आताचं नाव, पूर्वीचं नाव व्हिक्टोरिया ज्युबिली टेक्निकल इन्स्टिट्यूट. तर त्यामध्ये HOD ते होते प्रोडक्शन डिपार्टमेंटला आणि त्यांचं गाव कणकवली. तर मी ज्यावेळी इथे सेंटरला पाहायला आलो त्यावेळी माझे त्याच दिवशी वडील एक्सपायर झाले होते आणि मला मुंबईला जायचं इच्छा असून 3रं तिकीट काढलं होतं तरी पण मी जायचं असं ठरवलं होतं. कारण मला हॉस्टेल वगैरे मिळणार नाही, खोल्या लहान असतात मुंबईत, आपण तिथे न राहता हॉस्टेल राहायचं तर आपण रत्नागिरीला शिकू. तर त्याचे चुलत भाऊ आले समोर, सुरेश कामत म्हणून, आणि मला असं रडत राहायचं नाही, मला जायला पाहिजे मुंबईला. नंदू आहे तिथे, नंदू म्हणजे यशवंताचं नंदू नाव. आणि तिथे आमची पहिली सुरुवात झाली. पण त्यावेळी मी केस कापलेले असल्यामुळे मी जरा भेटलो नाही, त्याला लांब लांब राहिलो. नंतर मला ते स्वतः येऊन भेटले आणि म्हणाले अरे असं तू रस्त्याचं अंतर आहे आणि एवढं लांब का राहतोस कणकवलीतून, तर ते आपल्या मुलांसाठी असं काहीतरी केलं पाहिजे आपण गावी, आणि हे माझं स्वप्न आहे. तर त्यात तू नंतर इथे शिकून गेल्यानंतर मला मदत करायची आहे एवढं लक्षात ठेव. पण त्यावेळी आमचं एवढं वय पण नव्हतं, आम्ही ते फक्त ऐकलं आणि सोडून दिलं. आम्हाला शिकायचं होतं, जॉब पकडायचा होता. आम्ही क्रॉम्प्टनमधनं मग L&T मधलं शिफ्ट व्हायचं होतं. आई गावी असल्यामुळे गावी यायचं होतं. हाच फक्त डोक्यात हा होता. आणि असं करता करता मी शिफ्ट होत शेवटी SMA स्कूलमध्ये आलो. दर कामत पुण्यतिथी असताना आणि गणपती असताना त्यांची भेट व्हायची. डोक्यात त्यांच्या इन्स्टिट्यूट काढायची होती. 1 मजली तरी बिल्डिंग मी उभी करणार आणि मी मला विषयाचे तज्ज्ञ आहे. मी ॲटोमोबाईल आणखी प्रोडक्शन डिपार्टमेंट, मेकॅनिकल डिपार्टमेंट यामध्ये मुलांना मी शिकवणार आणि ही मुलं माझ्या मुंबईत जे माझे विद्यार्थी आहेत त्यांना कामाला लावू, एवढंच त्यांचं छोटंसं स्वप्न होतं. म्हणता म्हणता 14 सालामध्ये हा पिरियड गेला. 1986 ते 14 सालामध्ये बिल्डिंग सुरुवात झाली, बिल्डिंग उभी व्हायला. हायवेचं काम आलं, हायवेमध्ये तिथं बराचसा समोरचा भाग गेला. भाग गेल्यानंतर मग त्यांना जो निगेटिव्ह भाग आहे त्यातला पॉझिटिव्ह भाग असा होता की 1+3 वाढवून मिळालं, त्यांना कॉर्पस मिळालं, पैसे मिळाले.
त्यांनी 3 मजली बिल्डिंग उभी केली. 3 मजली बिल्डिंग उभी झाल्यानंतर 20 साली म्हणाले आता मला हे चालू करायचं आहे. फर्निचर तर नव्हतं. एका खोलीपासून आपण सुरुवात करूया म्हणाले. ते नाव दिलं होतं 101, 102, असे नंबर 3 फ्लोअर आहेत तिथे. तर त्या पहिल्या फ्लोअरमध्ये आम्ही इंटरव्ह्यू घेतले. वेगवेगळ्या ITआयतली चांगली माणसं आपण इथे घेऊया, त्यांना चांगला थोडा पगार देऊ, पण मुलांना अशी काहीतरी माफक अशी फी घेऊया पहिल्यांदा, असं त्यांचा स्वतःचा उद्देश होता. त्याला हे कोण सपोर्ट नव्हता. करोना आला आणि दुर्दैवाने त्यांचा करोनामध्ये त्यांना अटॅक आला आणि ते एक्सपायर झाले. हे सगळं 20 साल ते 21, 22, 23 थांबलं. त्यानंतर मुलगा ज्यावेळी मी मुंबईत गेलो तर 4थी 5वीमध्ये असेल ते मुलगा म्हणायचा, बाबांनी एवढं सगळं केलं आहे, मला तुम्ही वडिलांबरोबर फिरायचा, वडिलांना मदत करायचा, मला का करणार नाही. असं करून मी भावनिकदृष्ट्या परत रिटायर झालो. 20 साली अडकलो गेलो. मी खरं मुंबईला आणि पुण्याला जायच्या मूडमध्ये होतो, कारण माझी मुलगी पुण्याला आहे आणि मुंबईला मुलगा आहे. नाही म्हटलं ठीक आहे आपण करूया, वडिलांचं स्वप्न पुरं करूया. मग मी म्हटलं इलेक्ट्रिकलचं जास्तीत जास्त सपोर्ट करू शकतो. नाही आपण असं काहीतरी कोर्सचे वेगळे आपण अशी आयडिया काढूया. असं म्हणता 23 साल उजाडलं. 23 सालापर्यंत त्यांना असं लक्षात आलं की बिल्डिंग अशी लोकांना दिसते, कोर्ट आहे की काय आहे, सगळं चालू होतं. रिकामी बिल्डिंग आहे, काय करणार नक्की, कन्फ्युजन होतं. त्यानंतर ते ज्या संस्थेमध्ये कामाला होते, म्हणजे आहे का ती फॉरेनला मुलं पाठवण्यात एक्सपर्ट संस्था आहे. तर ते म्हणाले तू नोकरी सोडून जातोयस गावी, काय करतोयस म्हणाले, एवढं सगळं गावामध्ये काय आहे, मी येतो बघायला. मग त्यांच्याबरोबर असणारे रितेशबाई नावाचे सावला ग्रुप आहे तो, ते आले बघायला. म्हणाले एवढी बिल्डिंग वडिलांनी उभी केली तर आपण ह्याचं काहीतरी सोनं करूया म्हणाले. आपण सगळे गव्हर्नमेंटचे नियम जे आहेत ते फॉलो करूया आणि मुलांना जास्तीत जास्त शॉर्ट टर्ममध्ये त्यांना कसं ट्रेन करायचं. इथे आता जी कामाला मुलं होती ती सगळी उत्तर प्रदेश, राजस्थान इथून आणलेली होती. तुम्ही बघितलं तर फक्त एकच वायरमॅन होता, तो माझा विद्यार्थी होता. मग असं करता करता बिल्डिंग मोठी झाली, भव्यदिव्य झाली. मग तिथे त्यांनी आम्ही कधी त्याला सर्टिफिकेट विचारलं नाही, आपण सुरू करूया म्हणाले. तुम्ही शिक्षक नेमाला सुरुवात करा. म्हणता त्यांनी महिन्याभरात फर्निचरची सोय केली. जी त्यांच्या संस्थेला जे काम लागतं कॉम्प्युटर, ते कॉम्प्युटर उभे केले. आणि मला आता शिक्षक नेमा म्हटलं, शिक्षक नेमाचे विद्यार्थी नाही आहेत, त्यांचा पगार कसा आहे. तर पगाराचा काय प्रश्न नाही. मला विद्यार्थी 0 असले तर यांचे पगार शिल्लक चालू राहणार आहेत. जसं पेन्शन येते त्या टाईपची त्यांनी व्यवस्था केली होती. आणि म्हणाले दर 1 वर्ष राहिलं तर रॉयल्टी देऊया म्हणाले. जर 2,000 असेल तर त्याला 24,000 रॉयल्टी मिळेल. समजा 5,000 ठरलं असेल तर 60,000 मिळेल. आणि TDS कट झालेला तो TDS आपल्याला रिफंड देता येईल. तुम्ही फक्त चांगले शिक्षक नेमा, चांगले शिक्षक आपल्याला इथे करायचं. असं करून आम्हाला शिक्षक नेमले. 6 महिने आम्हाला त्यांनी सगळ्या इंटरव्ह्यूजला फिरवलेलं. म्हणजे जे सगळे लोक सल्लागार म्हणून वाटतील तुम्हाला त्यांना भेटा, इथे काय पाहिजे त्याचा सर्वे करा. सगळ्या MIDC एरिया फिरवला. मग असं सगळ्या कोल्हापूरमधल्या MIDC, खेरडे MIDC रत्नागिरीला आहे, रत्नागिरीमधली फिनोलेक्स संस्था, सगळ्यांना भेटत घेतो. मुख्याध्यापकांना भेटायचो, इथे काय पाहिजे, STच्या वर्कशॉपना भेटायचो. तर त्यांनी फक्त एक सांगितलं, तुम्ही मुलांना शक्यतो तुमच्या जिल्ह्यातली मुलं असतील तर शक्यतो काय करा, लवकर सोडा त्यांना. 1:30 नंतर तिच्या सगळ्या वस्तीच्या गाड्या सुरू होतात. मग घरी जातील, इथे राहायची व्यवस्था करायला लागणार नाही. हा त्यांचा एक मुद्दा आम्ही अंडरलाईन केला. आणि कोर्स सुरू करा मला आता. या इन्स्टिट्यूटची आणखीन माहिती मला जाणून घ्यायची आहे. आपण सुरुवात तर जाणून घेतली, पण आता मी प्रवीण सरांकडे येते. सर, जसं सरांनी उल्लेख केलाय की अगोदर शिक्षकांचं ट्रेनिंग झालं, त्यानंतर हे सगळे अभ्यासक्रम सुरू झाले. आता तुम्ही जेव्हापासून जॉईन झाला तेव्हा अनेक गोष्टी तुम्ही स्वतः निरीक्षण केल्या असतील जेव्हा तुमचं ट्रेनिंग सुरू होतं या सगळ्याचं. आजच्या काळातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे टेक्निकल एज्युकेशन आणि स्किल बेस्ड एज्युकेशन. हे असणं गरजेचंच आहे आणि याबाबतची मागणी आता मोठी होऊ लागलेली आहे. हे पण कोकणसारख्या भागामध्ये या सगळ्या अभ्यासक्रमांना किंवा अशा ह्याला कसा प्रतिसाद मिळतोय आणि मुलांची मानसिकता तुम्हाला इथं काय जाणवते याबाबत आपण बोलूया, चर्चा करूया. आता कसं आहे, टेक्निकल एज्युकेशन जेव्हा आपण विचार करतो टेक्निकल एज्युकेशनचा, तर त्यामध्ये आधी आपण कोकणाचा अभ्यास करू. कोकणामध्ये नोकरीच्या संधी बऱ्याचशा कमी आहेत. म्हणजे तसे बघितले तर कारखाने किंवा अशा गोष्टी कमी आहेत आपल्याकडे. त्यामुळे आपल्याकडचे बरेचसे युवा मंडळी जे आहेत ते शिक्षण घेतल्यानंतर मुंबई, पुणे अशा मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जातात. पण इथे एक मुद्दा बरेच जण बघत नाही, ते म्हणजे पर्यटन. बरोबर आहे ना. तर त्या पर्यटनामध्ये एवढी मोठी शक्ती आहे की एवढे मोठे उद्योगधंदे आपल्याकडे सुरू होऊ शकतात. आणि त्यासाठी लागणारी जी मॅनपॉवर आहे ती स्किल्ड असणं गरजेचं आहे. मग ही मॅनपॉवर कुठली, तर आता बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याकडे सिव्हिलमध्ये कन्स्ट्रक्शन चाललेली आहेत, हॉटेल्स बांधली जात आहेत किंवा नवीन नवीन रिसॉर्ट निघत आहेत. तर या ठिकाणी टेक्निकल स्किल असलेल्या मुलांची किंवा माणसांची भरपूर कमतरता आहे. आज मार्केटमध्ये तुम्ही कुठेही जर फोन केलात की मला आज इलेक्ट्रिशियन पाहिजे घरी कामासाठी, तर कमीत कमी 10 ते 15 दिवसाचा वेटिंग पिरियड आपल्याला मिळतो. प्लंबरची पण तीच गोष्ट आहे.
फॅब्रिकेशनमध्ये पण तीच गोष्ट आहे. मग ही जी कमतरता आहे म्हणजेच ती अपॉर्च्युनिटी आहे. म्हणजे जी मुलं सध्या आपल्याकडे शेतीवर डिपेंड राहतात किंवा मुंबईमध्ये जाऊन 10-15 हजारामध्ये नोकरी करायची बघतात, तर त्यांना याच आपल्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात बिझनेस करता येऊ शकतो. तर हेच आपल्याला या मुलांना इथे दाखवायचं आहे या इन्स्टिट्यूटच्या मार्फत. आणि 2 वर्षामध्ये तुम्ही जे म्हटलं की आमचं ट्रेनिंग झालं, ॲक्च्युली त्या ट्रेनिंगमध्ये असं काही हार्ड अँड फास्ट सिलेबस आम्हाला नव्हता. आम्हाला फक्त सांगितलं गेलं होतं की तुम्ही आजूबाजूचा एरिया फिरा आणि आपल्या कोकणातल्या मुलांना कोकणातच कुठे कुठे अपॉर्च्युनिटी आहेत ते आधी तुम्ही शोधा. म्हणजे शिक्षण दिल्यानंतर त्यांना कुठे ॲब्सॉर्ब करता येईल, त्यांना कुठे रिक्रूट करता येईल अशी माहिती घ्या. त्याप्रमाणे अगदी आम्ही कुडाळ MIDC, रत्नागिरी MIDC, इचलकरंजीच्या MIDC पर्यंत आम्ही पोचलो. आणि लक्षात आलं की हा सगळा जो MIDC एरिया आहे त्यामध्ये जवळजवळ 80 ते 90% प्रायव्हेटायझेशन आहे. हे प्रायव्हेट कारखाने आहेत, 10% गव्हर्नमेंटचे कारखाने आहेत. म्हणजेच एक मोठं आम्हाला लक्षात आलं की गव्हर्नमेंटला जेव्हा आपण एखाद्या इन्स्टिट्यूटला बघतो की मला सर्टिफिकेट मिळतं आहे गव्हर्नमेंटचं, तर ती मुलं कुठला जॉब बघतात, तर गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट किंवा कारखान्यांमध्ये मला जॉब मिळेल. पण हे कारखाने 10%च आहेत, 90% कारखाने प्रायव्हेट आहेत की ज्यांना स्किल्ड एम्प्लॉय पाहिजेत, सर्टिफिकेट असलेले एम्प्लॉई नको आहेत. तशी आम्ही चर्चा केली. त्यांचे जे कारखान्यांचे मालक होते त्यांच्याशी बोललो. ते म्हणाले की आम्हाला ट्रेंड एम्प्लॉई द्या. लक्षात आलं ना, जे मोबाईलचा वापर कमी करतात पण कामामध्ये मात्र एक्सपर्टीज आहेत असे एम्प्लॉई आम्हाला द्या, आम्ही त्यांना लगेच कामावर ठेवू शकतो. त्यामुळे आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण हाच प्रयत्न करतोय की मार्केटला जी गरज आहे त्याप्रमाणे आपला सिलेबस डिझाईन केलाय. अगदी मी याच मुद्द्यावर येणार आहे. म्हणजे आता तुम्ही जसं म्हटलं की मार्केटची गरज ओळखून तुम्ही या सगळ्याचा सिलेबस डिझाईन केलेला आहे. मग असे कुठले कोर्सेस आहेत आणि त्याची विभागणी नेमकी कशा पद्धतीनं इथं झालेली आहे? बरोबर. तर सुरुवातीला मी असं म्हणेन की सध्या आपल्याकडे वेळ नाहीये, म्हणजे जग एकदम फास्ट आहे. म्हणजे जसं बघितलं तर पहिल्यांदा आपण टेस्ट मॅच बघायचो, आपल्याला 5 दिवसाचा वेळ होता. त्यानंतर वेळ कमी असल्यामुळे आपण वन डे मॅच बघायला लागलो. आता T20 आहेत, कदाचित भविष्यामध्ये 5-5 ओव्हरच्या मॅच पण आपल्याला बघायला मिळते. एकंदरीत काय तर ब्लॉगर हा जो विषय आहे बघा, तुम्ही आता याच्यामध्ये जर अभ्यास केलात तर सुरुवातीला मूव्ही बघितल्या जायच्या, नंतर 30 मिनिटाचे व्हिडिओज बघितले जायचे आणि आता मुलं 5-5 किंवा 10-10 सेकंदाचे रील्स बघायला बघतात. एकंदरीत वेळ कमी आहे, लोकांना काहीतरी नवीन हवं असतं आणि जे शॉर्ट ड्युरेशन जास्त हवं असतं. बरोबर. तर हाच विचार करून आपण काय केलं की हे जे टेक्निकल एज्युकेशन जे आहे ते मोस्ट प्रॅक्टिकल इन्क्लूड करून 90%पेक्षा जास्त प्रॅक्टिकल इन्क्लूड करून जर आपण त्यांना शिकवलं तर कमी वेळेमध्ये आपण चांगलं नॉलेज देऊ शकतो. म्हणून आपण काय केलं आहे की 6 महिने, 4 महिने आणि 2 महिने अशा ड्युरेशनमध्ये आपण यामध्ये कोर्सेसचं विभागणी केलेली आहे. बरोबर. पण आता जे 6 महिन्याचे कोर्सेस आहेत ते नेमके काय आहेत त्याबद्दल आपण सुरुवातीला चर्चा करूया. हो, तर या कोर्सेसला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयाची आणि शिक्षणाची अट नाही आहे, हे आपण सुरुवातीलाच म्हटलं. तसेच जेंडरचं पण लिमिटेशन नाही आहे, मुलं आणि मुली दोघांनी पण या कोर्सेसला ऍडमिशन घ्यावं अशी आमची इच्छा आहे. पण आता सर तुम्ही म्हटलात की वयाची अट नाहीये, जर वयाची अट नाहीये तर मग इथे कोण कोण शिक्षण घेऊ शकतं आणि त्यांची पात्रता नेमकी काय असणं गरजेचं आहे? ज्याला शिक्षणाची कौशल्य आधारित शिक्षण शिकायचं आहे तो कुठलाही माणूस किंवा कुठलाही विद्यार्थी अगदी 8वी पासून वयवर्ष म्हणजे वयाचा विचार केला तर अगदी 15 वर्षापासून ते अगदी 65 वर्षापर्यंत आमचे विद्यार्थी 2 वर्षामध्ये राहिलेले आहेत. यावरून तुम्हाला अंदाज येईल की वयाची अट ही नाहीच आहे त्याच्यामध्ये. तशीच शिक्षणाची बाउंड्री इथे नाही आहे. जर आपण विचार केला की सुरुवातीला जे सुतारकाम करणारी लोक आहेत किंवा वेल्डिंग करणारी जी लोक आहेत यांनी कुठे शिक्षण घेतलंय, त्यांनी अनुभवातनंच आपले बिझनेस मोठे केलेले आहेत. त्यामुळे जर कौशल्य आधारित जर तुम्हाला शिक्षण घ्यायचं असेल तर त्याला कुठल्याही प्रकारची शिक्षणाची बाउंड्रीची गरज नाही की मला 12वीच पाहिजे, 15वीच पाहिजे अशी काही अट नाही. त्यामुळे कुठल्याही शैक्षणिक बॅकग्राऊंडची मुलं आपल्याकडे शिकतात. प्लस शिकवताना त्या मुलांना आपण आपल्या मातृभाषेमध्ये शिकवतो, मराठीमध्ये शिकवतो. अर्थात काही शब्द जे आहेत म्हणजे बटनला बटनच म्हटलं पाहिजे, फॅनला फॅनच म्हटलं, ते मात्र आपण इंग्लिशमध्ये घेतो. पण पूर्ण एज्युकेशन जे आहे हे आपलं मातृभाषेतनं आहे. आणि यामध्ये मुलांनी परीक्षेची वगैरे भीती घेऊ नये म्हणून नॉर्मली आम्ही ज्या परीक्षा घेतो त्या एवढ्यासाठीच आहेत की त्यांना किती समजलंय हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. थोडक्यात मूल्यमापन. हा, मूल्यमापन. त्यांचं त्याच्यावरनं व्हॅल्युएशन होणार नाहीये. त्यांना समजलंय की नाही हे आम्हाला समजावं यासाठी फक्त आम्ही परीक्षा घेतो. अदरवाईज त्या मुलांना आवड असल्यामुळे ती मुलं 100% लक्ष देऊन सगळ्या गोष्टी करत असतात. बरोबर. तर या 6 महिन्याच्या कोर्सेसमध्ये म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला की 6 महिन्याच्या कोर्सेसमध्ये काय काय आहे, तर नॉर्मली 4 प्रकारचे कोर्सेस आपण तिथे घेतो.
आणि ते डिटेल्ड आहेत. 6 महिन्यामध्ये सगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये शिकवलं जाईल असा आमचा त्यामध्ये प्रयत्न असतो. सो पहिला कोर्स आहे इलेक्ट्रिशियन. या इलेक्ट्रिशियन कोर्समध्ये आपण 3 भागामध्ये विभागणी केलेली आहे. 6 महिन्याचाच कोर्स आहे, पण 3 वेगवेगळे प्रकार आपण शिकवतो. पहिला आहे तो म्हणजे वायरिंग, घरगुती, कमर्शियल किंवा इंडस्ट्रियल वायरिंग जे आहे, ह्या सगळ्या प्रकारचं वायरिंग आपण शिकवतो. अगदीच आता मॉडर्नमध्ये ज्या POP टाईपमध्ये वायरिंग होतं किंवा स्टेअर केस वायरिंग होतं, या सगळ्याचं किंवा हॉस्पिटल वायरिंग असेल, या सगळ्या प्रकारचं वायरिंग आपण त्या मुलांना या कोर्समध्ये शिकवायचा प्रयत्न करतो. सेम वे दुसरा यामध्ये पार्ट येतो तो म्हणजे मोटर वाइंडिंग, म्हणजे पाण्यातल्या मोटर, पाण्याबाहेरच्या मोटर, मिक्सरमधली मोटर, यामध्ये लाईट फ्लक्च्युएशनमुळे जो वाइंडिंगचा पार्ट जळतो, तर त्याचं वाइंडिंग कसं करायचं तो पण आपण या पर्टिक्युलर कोर्समध्ये इन्क्लुजन केलेलं आहे. आणि तिसरा पार्ट येतो म्हणजे अप्लायन्स रिपेरिंग, म्हणजे घरामध्ये ज्या वस्तू आपण वापरतो आहे, मग अगदी हेअर ड्रायरपासून इस्त्री, मिक्सर, फॅन, अगदी घरघंटीपर्यंत जे वॉशिंग मशीन असेल, ह्या सगळ्याचं रिपेरिंग आपण या 6 महिन्याच्या कोर्सेसमध्ये इलेक्ट्रिशियन कोर्समध्ये शिकवतो. आता हा जो पार्ट जो मी तुम्हाला सांगितला 3 पार्ट, यामध्ये मुलांना 2 टाईप किंवा 3 टाईपच्या ऑपॉर्च्युनिटीज मिळतात उद्योगाच्या. एक म्हणजे वायरमन म्हणून किंवा वायरिंग करण्याचं काम त्यांना मिळतं, आउटडोअरचं काम आहे ते, बरोबर आहे. जर एखाद्याने इंटरेस्ट दाखवला रिपेरिंगमध्ये, तर त्याला इंडोअरमध्ये घरी बसून किंवा एखाद्या शॉपमध्ये बसून रिपेरिंगचं काम करता येतं. आणि वाइंडिंगचा जर विचार केला तर वाइंडिंग हा खूप मोठा बिझनेस आहे. म्हणजे तुम्ही मोटर जर तुमच्या डोळ्यासमोर फॅनची आणली, तर तशीच मोटर सार्वजनिक तुम्ही बघितलात तर नळ योजना वगैरे आहेत, त्यांच्या मोठ्या मोठ्या मोटर्स आहेत, त्याचं वाइंडिंग वगैरे करायची कामं दरवर्षी निघतात, कारण आपल्याकडे पावसाच्या सीझनमध्ये याची सगळी कामं चालतात. सो हा एक व्यवसायाच्या दृष्टीने इनडोअर आणि आउटडोअर अशा सगळ्या संधी असलेला एक कोर्स इलेक्ट्रिशियन 6 महिन्यामध्ये आपण ॲड केलेला आहे. तसा दुसरा कोर्स जो आहे तो म्हणजे प्लंबर. ओके, आता घर बांधलं गेल्यानंतर किंवा एखादी इमारत बांधली गेल्यानंतर आपल्याला ज्या ज्या मॅनपॉवरची गरज लागते त्या मॅनपॉवरला तयार करणारी आपली इन्स्टिट्यूट आहे. म्हणजे जर बघितलं तर घर बांधलं गेल्यानंतर वायरिंगचं काम केलं जातं. ओके, सगळ्यात पहिल्यांदा काम निघतं बाथरूम आणि फिटिंगचं, त्यामुळे प्लंबर आपल्याकडे कोर्स आहे. त्यानंतर वायरिंगचं काम निघतं, त्यामुळे इलेक्ट्रिशियन आपल्याकडे कोर्स आहे. आता आपल्याकडे पावसाचा जो प्रमाण आहे त्यामुळे तुम्हाला लक्षात येते की स्लॅब जरी असला तरी त्यावर गळायचं प्रमाण होतं, मग आपल्याकडे छत टाकलं जातं आणि ते छत लोखंडामध्ये असतं, लाकडाचं सामान आता कमी आहे, मग तिथे वेल्डर आणि फॅब्रिकेशन लागतात, तो पण कोर्स आपल्याकडे आहे. आणि एकंदरीत आपण जे ग्लोबल वॉर्मिंगचा आता सध्या आपल्याला जो त्रास होतोय त्यामध्ये AC, रेफ्रिजरेशन किंवा कूलर्स या ज्या गोष्टी वापर वाढलाय, मग त्याचं रिपेरिंग पण वाढलंय, मग त्याचे पण टेक्निशियन आपल्याला लागतात. सो 6 महिन्याच्या कोर्समध्ये आपण हे 4 पर्टिक्युलर पार्ट घेतलेले आहेत: इलेक्ट्रिशियन, प्लंबर, AC, रेफ्रिजरेशन आणि वेल्डर अँड फॅब्रिकेशन. म्हणजे थोडक्यात जे दैनंदिन जीवनात महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या इथे शिकवल्या जातात किंवा त्याचं तुम्ही डिझाईन तयार केलेलं आहे. पण जेव्हा आपण सुरुवातीला चर्चा करत होतो तेव्हा तुम्ही आणखीन एका विशेष कोर्सबद्दल सांगितलेला, तो म्हणजे 4 महिन्यांचा कोर्स आणि त्यामध्ये फ्युजन कोर्स असं तुम्ही त्याला नाव दिलं. मग ही संकल्पना नेमकी काय आहे आणि इथे ती कशी काय सुरू झाली? इथे पण ही जी फ्युजन कोर्सची आपल्याला संकल्पना आली ती मुलांमुळे झाली. कारण आपल्याकडे कसं होत आहे, मगाशी म्हटल्याप्रमाणे मुलांकडे वेळ नाहीये, मुलांना सगळ्या गोष्टी लवकर शिकायच्या आहेत. त्यामुळे इलेक्ट्रिशियन शिकत असताना बरीच मुलं म्हणायला लागली की आम्हाला प्लंबिंग पण शिकायचं आहे. पण मग 6 महिन्याचं जर तुम्हाला डिटेलमध्ये एज्युकेशन हवं असेल तर ते 6 महिने शिकल्यानंतर मग परत 6 महिने प्लंबिंग असं तुम्हाला शिकावं लागलं असं आम्ही सांगितलं. मग त्यामध्ये विचार आम्ही असा केला की जर मुलांना दोन्ही एज्युकेशन एकदम घ्यायची असतील आणि ठराविक एरियाज फोकस करायचा असेल तर आपण त्यांना तसे फ्युजन कोर्सेस तयार करून देऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, काही मुलांना वायरिंगच आवडतं, म्हणजे त्यामध्ये इन्कम पण जास्त आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कामही करता येतं. त्यामुळे फ्युजन कोर्समध्ये आपण 4 महिन्यामध्ये इलेक्ट्रो प्लंबर, दुसरा कोर्स आहे इलेक्ट्रो वेल्डर आणि सोलर इलेक्ट्रिशियन अँड फॅब्रिकेशन असे 3 कोर्सेस घेतलेले आहेत. त्यामध्ये इलेक्ट्रो वेल्डरमध्ये किंवा इलेक्ट्रो प्लंबरमध्ये आधी तुम्हाला सांगतो की वायरिंग म्हणजे इलेक्ट्रिकलमधलं वायरिंग आणि प्लंबिंगमधलं घरगुती प्लंबिंग, म्हणजे बाथरूम फिटिंग्स असतील, पायपिंग असेल, हे सगळं शिकवतो. याचा उद्देश काय, एखादं घर बांधलं गेलं की त्या पर्टिक्युलर मालकाला तोच एक रिसोर्स पर्सन दोन्ही कामासाठी वापरता येतो, प्लंबिंगसाठी पण वापरता येतो आणि इलेक्ट्रिशियनसाठी पण वापरता येतो. म्हणजेच काय, एखाद्या घराचं पूर्ण काम तो विद्यार्थी घेऊ शकतो. तसा इलेक्ट्रो वेल्डर हा कोर्स डिझाईन करताना आम्ही विचार काय केला की वेल्डर हे जे लोक आहेत, वेल्डिंगचं काम करणारे लोक आहेत, त्यांना उन्हाळ्याच्या सीझनमध्ये म्हणजे जेव्हा पाऊस नसतो अशा सीझनमध्ये भरपूर कामं असतात, पण पावसाच्या सीझनमध्ये मात्र त्यांचा बिझनेस थोडासा स्लॅक असतो, कारण पाऊस पडत असल्यामुळे छताची कामं वगैरे नसतात. मग या रिकामी वेळेमध्ये उत्पन्न कमी नाही झालं पाहिजे,
याची जर प्रोव्हिजन करायची असेल तर आपण त्यांना इलेक्ट्रिशियन शिकवतो. म्हणजे जेव्हा वेल्डिंगचं काम नसेल तेव्हा ती माणसं काय करू शकतात, इलेक्ट्रिशियनचं काम करू शकतात, इंडोरचं काम करू शकतात. सो हा त्यामधला उद्देश आहे की इलेक्ट्रो वेल्डर कोर्स आपण डिझाईन केला. तिसरा कोर्स आहे सोलर इलेक्ट्रिशियन अँड फॅब्रिकेशन. यामध्ये थोडासा विषय असा आहे की आपण कोल्हापूर, इचलकरंजी, मुंबई यामध्ये सोलर टेक्निशियन म्हणून कोर्सेस बघतो. तिथे सोलर सिस्टीम काम कशी करते हे शिकवलं जातं. आता सोलरचा विचार केला तर प्रधानमंत्री सौर घर योजना याच्या अंतर्गत आता बऱ्याच ठिकाणी सोलर प्रोजेक्ट होताना आपल्याला दिसतात आणि हर घर योजना आहे ती, म्हणजे प्रत्येक घरावर या प्रकारचा सोलर प्रोजेक्ट व्हायचा अपेक्षा आहे. मग हा तर सगळ्यात मोठा बिझनेस आहे ज्याला करायचा आहे त्याला. सो आणि आता तो लाईफ टाईम असू शकतो. लाईफ टाईम असू शकतो अर्थात. पण विषय असा आहे की सोलर काम कसं करतं याच्यापेक्षा तो सोलर इन्स्टॉल कसा करतात प्रोजेक्ट याला जास्त महत्त्व आपण दिलेलं आहे. त्यामुळे सोलरचं वायरिंग आणि सोलरचं काम करत असताना ज्या प्लेट्स आपण वापरतो सोलर प्लेट्स त्या ज्याच्यावर रेस्ट होतात त्याचं फॅब्रिकेशन हे थोडंसं ट्रिकी काम आहे. अँगल मेंटेन करावा लागतो, DC वायर हँडल करावे लागतात, काही इन्स्ट्रुमेंट्स वेगळी वापरावे लागतात. सो त्याचं नॉलेज आपण या कोर्सच्या अंडर मुलांना देतोय. म्हणजेच काय की हा पण एक मोठा बिझनेस सोर्स अपकमिंग आहे आणि त्याला पुढे नाही म्हणायला 15 ते 20 वर्ष फ्युचर आहे आणि त्याच्यातनं चांगल्या प्रकारे इन्कम मुलं जनरेट करू शकतात. सो हे फ्युजन कोर्स हे शॉर्ट ड्युरेशनमध्ये मुलांना मोठं उत्पन्न जनरेट करून देणारे आहेत. आता मी 6 महिन्यांबद्दल ऐकलं किंवा या फ्युजन बद्दल ऐकलं. 2 महिन्याचे सुद्धा कोर्स इथं अवेलेबल आहेत, ते कोणते? 2 महिन्यामध्ये मोबाईल रिपेअरिंग आणि कॉम्प्युटर रिपेअरिंग असे कोर्सेस आहेत. तर मोबाईल रिपेअरिंगमध्ये सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर त्या दृष्टीने जेवढं काही रिपेअरिंग आपल्याला करणं शक्य आहे, मग स्क्रीन बदलणे, त्याच्यामध्ये कुठले फॉल्ट असतील, माईक फॉल्ट असेल किंवा हेडफोन फॉल्ट असेल एक्सेट्रा, तर ते सगळे रिमूव्ह करणे, हार्डवेअरच्या रिलेटेड सगळे फॉल्ट आपण त्यांना रिमूव्ह कसे करायचे, सॉल्व्ह कसे करायचे हे शिकवतोय. सॉफ्टवेअरमध्ये पण जेवढे काही फॉल्ट्स निघतात तर त्याचं पण आपण त्यांना एज्युकेशन देतो. अर्थात 2 महिन्यामध्ये एवढं सगळं शिकणं शक्य नाही आहे. त्याचं कारण असं आहे की मोबाईल इंडस्ट्री ही लगेच बदलते, बरं आहे ना. मग नवीन मॉडेल्स मार्केटमध्ये येत आहेत. मग या मुलांना आपलं वर्षभर सपोर्ट आहे की कुठलाही नवीन मोबाईल आला आणि कुठलाही प्रॉब्लेम येत असेल तर एनी टाईम ते आपल्याकडे येऊ शकतात आणि तो मोबाईल रिपेअर करून घेऊ शकतात. म्हणजे त्याचा गायडन्स आमचा जरी 2 महिने दिसला तरी तो कोर्स आहे तो लॉंग टर्मसाठीच आपण त्यांना सपोर्ट देतो. तसं कॉम्प्युटरमध्ये बघायला गेलात तर कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्किंग हा सध्या इसेन्शियल कोर्स आहे. म्हणजे जर तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर असाल तर बघायला भेटतं की सॉफ्टवेअरचं नॉलेज असतं विद्यार्थ्यांना, पण हार्डवेअरमध्ये कुठली क्वेरी आली, कॉम्प्युटर चालू होत नसेल तर लगेच त्यांना भीती वाटते की काय झालं असेल. तर एक बेसिक नॉलेज प्रत्येकाला असावं कॉम्प्युटरचं, कारण आता युगच कॉम्प्युटरचं आहे. त्यामुळे त्याचं रिपेअरिंग टोटल जरी नाही करता आलं तरी बेसिक लेवल फॉल्ट फाइंडिंग, त्याच्यामध्ये असेंबल करणे, त्याच्यामध्ये हार्डवेअर नवीन आलं तर ते इन्स्टॉल करणे, सॉफ्टवेअर इन्स्टॉल करणे, नेटवर्किंग, वायर्ड नेटवर्क, वायरलेस नेटवर्क या सगळ्याचं ट्रेनिंग या 2 महिन्यामध्ये आपण त्या विद्यार्थ्याला देतोय. सो असे हे 2 महिन्याचे कोर्सेस आहेत आपल्याकडे. पण आता महिलांसाठी सुद्धा विशेष कोर्स तुम्ही सुरू केलेले आहे. त्यामध्ये जिव्हाळ्याचे विषय म्हणजे एक तर ब्युटिशियन आणि शिवणकाम, काय त्यामागची कारण? यामध्ये कारण असं होतं की विद्यार्थिनी म्हणजे मुली या कुठल्याच क्षेत्रामध्ये कमी नाहीत. तुमचं उदाहरण समोर आहे आपल्या. ओके, अगदी विमान जर चालवू शकत असतील तर कुठलाही कोर्स किंवा कुठल्याही फील्डमध्ये आता तुम्हाला मुली बघायला मिळतात. मग इलेक्ट्रिशियन का होऊ नये मुलींनी, प्लंबिंग का करू नये, वेल्डिंग का करू नये? तर आमची इच्छा अशी होती की या टेक्निकल कोर्सला मुलींनी पण ॲडमिशन घ्यावं. तसं महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही बऱ्याचशा ग्रामपंचायतीमध्ये मिक्सर रिपेअरिंगची ट्रेनिंग महिलांना दिलेली आहे आणि त्यामध्ये असं लक्षात आलं की त्या महिलांनी आम्हाला रिप्लाय दिला की आतापर्यंत आम्हाला पापड बनवणे, त्यानंतर मसाला बनवणे किंवा कुक्कुटपालन, शेळीपालन असंच शिकवलं गेलं आहे. मिक्सर रिपेअर करू शकतो किंवा फॅन रिपेअर करू शकतो किंवा नळ रिपेअर करू शकतो हे आम्हाला कोणी सांगितलंच नाही आणि आज ते बघितल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की ह्याही गोष्टी आम्ही करू शकतो. त्यामुळे मुलींना आम्ही ऑलवेज वेलकम करतो या कोर्सेससाठी. पण विषय असा आला आपल्या समाजामध्ये तो इलेक्ट्रिशियन, तो प्लंबर असं म्हणायची सवय आहे, तर ती बाउंड्री आपल्याला काही मोडता आली नाही. मग मुलींना आपण अट्रॅक्ट कसं करायचं कोर्ससाठी? तर आम्ही म्हणून मुलींसाठी खास त्यांच्या आवडीचे ब्युटिशियन आणि शिवणकाम, फॅशन डिझायनिंग असे कोर्सेस सुरू केलेले आहेत. यामध्ये उद्देश असाच आहे, शेवटी लोकल एम्प्लॉयमेंट किंवा लोकल बिझनेस जनरेट करणे हा उद्देश आहेच. आज तुम्ही बघितला गेलात तर अगदी सत्यनारायणाची पूजा जरी असेल तरी सुद्धा मेकअप करून जावं लागतं. आणि सेम वे लग्न असेल तर मुली पण मेकअप करतात आणि आता मुलगे पण मेकअप करतात. सो मेकअप म्हणजे ब्युटिशियन हा जो काय बिझनेस किंवा बुटीक हा जो व्यवसायाचा सोर्स आहे तो गावागावामध्ये सुरू झाला तर गावागावात
उद्योग सुरू होऊ शकतो, गावातल्या मुलींना उद्योग सुरू करता येऊ शकतो. तर हाच विचार करून आपण 3 महिने बेसिक आणि 1 महिने ॲडव्हान्स अशा टाईपमध्ये टोटल 4 महिन्याचा ब्युटिशियन कोर्स सुरू केलेला आहे. म्हणजे अगदी कमी वेळेमध्ये ह्या सगळ्या स्किल्स महिलांना व्यवस्थितरित्या इथं घेता येऊ देता शकतात. येतात. बरोबर. बरोबर. तसंच शिवणकाम जो विषय आहे त्यामध्ये सुद्धा 3 महिने बेसिक आणि 1 महिने ॲडव्हान्समध्ये फॅशन डिझायनिंग असा 4 महिन्याचा कोर्स आपण मुलींसाठी सुरू केलेला आहे. अर्थात हे सगळं जे मुलींसाठी आपण करतोय त्यांनी ते कोर्सेस करावे अशी आमची इच्छा आहेच. प्लस त्या मुलींनी आपले जे स्किल ओरिएंटेड कोर्सेस आहेत त्यामध्ये सुद्धा भाग घ्यावा, तिथे सुद्धा जाऊन त्या गोष्टी बघाव्यात अशी आमची इच्छा त्यामध्ये नक्कीच आहे. आणि ही इच्छा प्रत्यक्षात नेमकी कशा पद्धतीनं उतरते हा. हे आपल्याला येणाऱ्या काळात आणखीन नक्की बघायला समजणारच मिळेल. आहे किंवा बघायला मिळणार हा. आहे. आता सर पारकर सर, मी हो. तुमच्याकडे येते. अनेक कोर्सेस आम्ही समजून घेतले, त्याचं ड्युरेशन समजलं, बरं. वयाची अट नाहीये हे सुद्धा समजते, किंवा शिक्षणाची अट नाहीये बरं. हे समजते, आणि हे तुमचं वेगळेपण आहे. पण आणखीन या संस्थेची नेमक्या वेगळ्या बाजू काय आहेत, हो. आणखीन प्लस पॉईंट काय आहेत, हे आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला नक्की आता ते आवडेल. मगाशी मी नाव सांगितलं, यशवंतचं बॅकग्राऊंड सांगितली. हो. त्यानंतर इथं टेक्निकल ट्रेनिंग असं नाव खरं द्यायचं होतं मला, पण ते साहेब मला टेक्निकल देऊ नका, ट्रेनिंग नाव द्या फक्त. कारण ह्या मुलांना जी आता तुमच्याकडे ॲडमिशन घेतील ही पैसे कमवता कमवता आपले पैसे कसे वाढवायचे, ती बचत कशी करायची, प्रॉपर इन्व्हेस्टमेंट कशी करायची, हे त्यांना फायनान्शियल ट्रेनिंग पण द्या. म्हणजे काय, सगळं बँकेतले सगळे व्यवहार अगदी पिग्मीपासून RD पासून सगळं त्यांना शिकवा. तुम्हाला जर शक्य नसेल तर तज्ज्ञ लोकांना बोलवा, त्यांना पण शक्य नसेल तर आम्ही ऑनलाईन तुम्हाला मोतीलाल ओसवाल, मुंबईतून आम्ही सपोर्ट देतो. म्हणजे ज्या सगळे तज्ज्ञ लोक ह्या आर्थिक क्षेत्रामध्ये काम करतात, मग अगदी ते म्युच्युअल फंडमधले सगळ्या सिस्टीम समजवा. SIP म्हणजे काय, STP म्हणजे काय, SWP म्हणजे काय, मग आम्ही सगळ्यांना अलॉट केलं आहे. हा 30 मिनिटाचा दर यांना मी आठवड्यातले 3 दिवस 30 मिनिटं त्यांना सलग हे शिकवतो. त्याशिवाय आपलं मोबाईल वापरताना, मग मोबाईलमध्ये तुम्ही इंस्टाग्रामचा वापर कसा करायचा, मोबाईलमध्ये ॲडव्हर्टाईज कशी करायची, लोगो कसा तयार करता, हे पण शिकवा. आणि जे तुम्ही ट्रेड तो शिकवताय, तो तर ते इलेक्ट्रिशियन शिकवतात, तर त्याला प्लंबिंगची पण माहिती असू नये थोडीशी. मग प्लंबिंगच्या थोडंसं त्यांना स्केल समजून दे काय करतो. कारण एखादा गिझर बसवायचा असेल तर तो इलेक्ट्रिशियन प्लंबरला बोलवणार, प्लंबरवाला इलेक्ट्रिकल बोलवणार, एकमेकाला लिंक राहून दे. हे बिझनेस एकमेकाशी लिंक आहेत आणि ते वाढतील. मग हे सगळं शिकवा म्हणून ते ट्रेनिंग नाव दिलं. त्यांना नुसतं स्पेसिफिक टेक्निकल असं ट्रेनिंग देऊ नका. आणि लास्ट शेवटचा जेव्हा 6 महिन्याचा कोर्स संपेल तेव्हा आम्हाला जो फॉरेनमध्ये आम्ही अनुभवलं, बरेचसे पैसे जे खर्च होतात आउटडेट, ते कसं शिकवा त्यांना. शेवटचा आठवडा त्याला 5 आयटम नाश्त्याचे आणि 5 आयटम जेवणाचे शिकवा आम्हाला. की त्यांना कुठे बाहेर गेले कॉन्ट्रॅक्टला तर इथे आलेली जी माणसं होती, आता राजस्थानची होती ती माणसं, ती सगळे एक त्यातला मनुष्य जेवण करत होता. त्या हॉटेल शोधत नव्हते, आले होते महिनाभर कामासाठी, पण करून गेले 16 ते 17 दिवसात काम पुरं करून गेले. थोडक्यात सेल्फ मेड तयार करणं. हां, मग त्यांना ते येऊन दे आणि नंतर पैसे कमवा, हॉटेलमध्ये खा, काय प्रॉब्लेम नाही, परंतु हे त्यांना शिकवा. आणि लास्ट जेव्हा तुम्ही सेंड ऑफ सर्टिफिकेट देता त्यावेळी जी बिया टाकलेल्या आहेत ना, सीडबॉम्ब म्हणून एक प्रकार आहे, मी आता फणसाच्या बिया टाकलेल्या आहेत. कोकणात तर तुमची हिरवळ भरपूर आहे, पण का जमीन जर असेल तर त्याला फुल झाडं लावायला शिकवा. त्याच्या नावाने बी पेरा देते. 3 महिन्याने आलेला अंकुर फुटलेला बघेल त्यावेळी त्याला लक्षात येईल, अरे ही पण झाडं आहेत, ही पण पैशाची झाडं आहेत. काजू बी, रतांबा बी, जांभळाची बी जी काय आहे टाकलेली ती टाकत आहेत, नुसतं पाणी टाकत राहा. 10-35 झाडापैकी 10 झाडं आली तरी त्यांना ते प्रोत्साहन मिळेल. अशा प्रकारे म्हणून त्यांनी ट्रेनिंग नाव त्याला दिलं. सर, यामध्ये विषय असा आहे की थोडासा मार्केट रिसर्च पण आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्ही जे म्हटलं की आम्हाला ट्रेनिंगसाठी वेळ दिला, तर आम्ही मार्केट बघत असताना लक्षात आलं की जी टेक्निकल काम करणारी लोक आहेत, मग सुतारकाम असतील, इलेक्ट्रिशियन काम करणारी जी सध्याची लोक आहेत, त्यांचं एक ठराविक वय झालं की ते काम बंद करतात. जेव्हा काम चालू असतं चांगल्या प्रकारे उत्पन्न त्यांना मिळालेलं असतं, पण ते वय झाल्यानंतर त्यांचं उत्पन्न थांबतं आणि त्यानंतर त्यांचे दिवस थोडे हालाकीचे येतात. मग हे का होतं, तर आपली जी शिक्षण पद्धती आहे, अगदी ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, आपल्याला काय शिकायचं, मार्केटमध्ये आपण पैसे कसे कमवायचे हे सगळं शिकवलं जातं, पण आर्थिक नियोजनाचे धडे कुठेच दिले जात नाही. तुम्ही जे कमवताय त्याचं नियोजन कसं करायचं, त्याचा विनियोग कसा करायचा यासंबंधी नॉलेज देत नाही. मग आपण या विद्यार्थ्यांना मुद्दामून आपल्या 6 महिने, 4 महिने आणि 2 महिन्याच्या कोर्सेसमध्ये एक टी ब्रेक झाल्यानंतर, चहाचा ब्रेक झाल्यानंतर एक अर्ध्या तासाचा ब्रेक देतो की ज्याच्यामध्ये आपण ह्या प्रकारचं एज्युकेशन देतो. म्हणजे आर्थिक नियोजन जे सरांनी सांगितलं. तसंच आम्हाला असं वाटतं की मुलांनी, आपल्या कोकणातल्या मुलांनी नोकऱ्या करू नयेत, बिझनेस करावा, एक बाउंड्रीमध्ये राहू नये, आपल्या बाउंड्री ओपन ठेवायचं.
त्यामुळे बिझनेस सुरू करत असताना हा बिझनेस ग्लोबल लेवलला कसा न्यायचा, तर त्यासाठी आवश्यक लोगो बनवणे किंवा कोटेशन बनवणे किंवा बिल कसं बनवायचं याची सुद्धा माहिती आपण या कोर्सच्या अंडर त्या मुलांना देतो. अर्थात हे सगळं ऐच्छिक आहे. ज्या मुलांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे ती मुलं नक्की त्यामध्ये रस दाखवतात, किंवा ज्या मुलांना यामध्ये इंटरेस्ट नाही ते ऐकून कदाचित भविष्यामध्ये अशा प्रकारे आपल्या बिझनेसमध्ये ते मॉडिफिकेशन करू शकतात. त्याचबरोबर रील कशा बनवायच्या, म्हणजे आपल्या बिझनेसची ॲड कशी करायची, त्यासाठी आवश्यक असलेलं व्हिजिटिंग कार्ड कसं बनवायचं, यापासून सगळं शिक्षण आपण त्या मुलांना त्या कोर्सच्या अंडर फ्रीमध्येच देतो. म्हणजे स्वतःचं ब्रँडिंग आणि मार्केटिंग हे Marketing. सुद्धा इथं शिकवलं जातं. हो. आणि हा सध्याचा ट्रेंड आहे मुळात. आधी तुम्ही कितीही माउथ पब्लिसिटी करा, पण तुम्ही रीलवर काय तुमच्या दिसतं याला जास्त डिमांड आहे. म्हणून सुरुवातीला सरांनी म्हटलं की आम्ही मोबाईल अलाउड ठेवलेले आहेत, मोबाईल वापरू नका असं सांगितलं नाही. पण मोबाईल बघत असताना ज्या रील सध्या मुलं बघतायत ते बघितल्यानंतर ज्याची रील तुम्ही बघताय त्याला किती फायदा होतो हे सुद्धा आम्ही दाखवून देतो. मग अशी रील जर तुम्ही बनवली, तुमचा व्यवसायामध्ये पण त्याची पब्लिसिटी होणार आहे. आणि जर तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळा कंटेंट प्रोड्यूस केला तर यूट्यूब, फेसबुक तुम्हाला कशा प्रकारे इन्कम देतोय जनरेट करून, ते सुद्धा आपण या कोर्समध्ये त्या मुलांना सांगतोय. फार महत्वाचं आहे. अगदीच. पण या सगळ्याबरोबर आपण जेव्हा सुरुवातीला चर्चा करत होतो त्यामध्ये एक आणखीन एक उल्लेख आलेला, ते म्हणजे इथले सगळे जे शिक्षक आहेत ते सुद्धा उद्योजक आहेत. हे नेमकं काय आहे आणि त्यामागचा डोक्यात काय उद्देश होता? नाही, उद्योजक असणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मग तो पार्ट टाइम बिझनेस करा किंवा फुल टाइम बिझनेस करा. त्यामुळे आपण वयाची शिक्षणाची अट ठेवली नाही. त्यामध्ये मुलं पण आपल्याकडे ट्रेनिंग घेत आहेत आणि काही असेही मुलं आहेत की जी व्यवसाय करण्यासाठी आहेत पण आधी नोकरी करत आहेत आणि त्यांना पार्ट टाइम व्यवसायही करायचा आहे. एक्झाम्पल सांगतो की सुरुवातीच्या पहिल्याच बॅचमध्ये आमच्याकडे कोकण रेल्वेमध्ये TC म्हणून कार्यरत असलेले एक विद्यार्थी जॉईन झाले. जॉईन होतानाच आम्हाला म्हणाले की मला 3 दिवस येता येईल, 3 दिवस माझी सकाळची ड्युटी असते. मग त्या बॅचमध्ये जे अजून 2 विद्यार्थी होते त्यांना आम्ही कन्व्हिन्स केलं की तुम्ही असं येऊ शकता का. ते म्हणाले चालेल, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. या विद्यार्थ्यांनी, म्हणजे परब म्हणून त्यांचं नाव आहे, सांगायला काही हरकत नाही. तर त्यांनी गणपतीच्या आधी तो कोर्स पूर्ण केला, मोबाईल रिपेअरिंगचा कोर्स पूर्ण केला. आणि गणपतीचे 11 दिवस झाल्यानंतर ते आम्हाला भेटायला आले आणि लॅपटॉप विकत घ्यायचा आहे म्हणायला लागलेत. तर मी त्यांना त्याप्रमाणे गाईड केलं आणि म्हणालेत की सर जी फी होती ती या 11 दिवसामध्ये मी रिकवर केली. म्हटलं कसं काय, तर गणपती सीझनमध्ये जे काही मोबाईल भिजले किंवा काही जणांचे पडले तर त्यांचे मी रिपेअर करून दिले. म्हणजेच काय, 2 महिन्याच्या कोर्समध्ये त्या पर्टिक्युलर विद्यार्थ्याने अशा प्रकारे साईड बिझनेस केला. म्हणजे आपली नोकरी सांभाळून सुद्धा अशा प्रकारे बिझनेस लोक करू शकतात. तर अशी ती एक कन्सेप्ट आपण त्यामध्ये घेतोय. बरोबर, फार महत्वाचं. आणि याबरोबरच आता अनेक विद्यार्थी आपले असे असतात कोकणातले विशेषतः की ते होतकरू घरातून येतात किंवा सर्वसामान्य परिस्थिती असते. मला इथं शिकायचंही आहे, मला आवडही आहे, पण मी फी भरू शकत नाही अशी परिस्थिती जर असेल तर त्यासाठी तर कुठल्या योजना आहेत का, किंवा त्यासाठी विद्यार्थ्यांना त्याच्या कशा पद्धतीनं सवलती मिळतात? आता ही जी आमची संस्था आहे त्यांनी तो विचार केला आहे. जसं मला सांगितलं होतं की पहिले 6 महिने विद्यार्थीच घेऊ नका. मग मला टेन्शन आहे. मी म्हटलं चांगले चांगले तज्ज्ञ लोक व्यवसाय करणारे मी ते आणतोय, त्याचे पगार कसे द्यायचे. तर पगाराचा आणि विद्यार्थ्याच्या फीचा काही संबंध नाही मला. त्यांना ती चालू राहील ही सिस्टीम होती. मी जसं SWB सिस्टीम जशी पेन्शनला लावतात जे पेन्शन फंड तसं एखाद्या विद्यार्थ्याची मॅक्झिमम फी समजा आपण आता 35,000 रुपये इलेक्ट्रिशियनला आहे. एखादा मनुष्य सांगतो, किरात मनुष्य, पालक सगळेच सांगतात की आमच्या मुलाकडे पैसे नाहीत किंवा मुलगा सांगतो, पण तो मुलगा शिकायची इच्छा आहे हे तिरायत मनुष्य सांगतोय, तर त्या मुलाला आम्ही प्रवेश देतो. त्याला 1 महिना सलग त्याला सांगतो तुला जेवढे काय पैसे भरायचे तेवढे भर, 1,000 भर, 2,000 भर, 3,000 भर, तू ये. सलग येतो हे समजल्यानंतर आपल्याला आवड समजते त्या मुलाची, की त्या मुलाला नंतर आम्ही काय करतो, राहिलेले पैसे आहेत ना, समजा 5,000 त्यांनी भरले तर राहिलेले पैसे सरळ बाजूला सारोदा बँक आहे तिथे जायचं आणि सांगायचं इथे मला ॲडमिशन मिळालेली आहे. तिथे तारण बिरण कोण नाही, आम्हीच तारण. त्याला पालकांचं तारण नाही, तो आणि आम्हीच तारण. कारण आम्ही जे शिकवणार आहे आम्हाला एवढी खात्री आहे की तो मुलगा आपले पैसे कमवणार आहे. तर त्यांनी राहिलेली 30,000 रुपये आणायची, फी भरायची. म्हणजे फीमध्ये पण त्याचं टेन्शन नाही. 6 महिने त्यांनी शिकायचं, 6 महिने त्यांनी ते धंद्यात उतरायचं, पैसे कमवायला शिकायचं. आणि नंतर एक आपली जबाबदारी म्हणून, कारण पुढच्या मुलाची सोय पाहिजे ना, मग ती मुला EMI जवळ 2,899 वगैरे असा, 892 वगैरे असा, म्हणजे आपण 3,000 करूया, तो एका वर्षात ती फी फेडतो. पण आम्ही असं आतापर्यंत अनुभवलं आहे, जे लोकांनी लोन घेतलं त्यांनी जवळजवळ 3ऱ्या-4थ्या महिन्यात ते पैसे फेडले. त्यातलं एक लाईव्ह उदाहरण बघितलं तर नाटकचा एक विद्यार्थी आहे,
अलंकार व एक काम घेतलं होतं त्यांनी आणि तिथे तो सब कॉन्ट्रॅक्टर होता आणि त्यांनी लोन घेतलं होतं की माझे पैसे येत नाही आणि पावसामध्ये तो मात्र रेग्युलर यायचा. ते काम घेतल्यानंतर त्याला 2-1 लाखामध्ये ते पैसे सुटले. ते म्हणाले मी आता पैसे भरून टाकतो कारण कशाला इंटरेस्ट भरा, माझे तेवढे पैसे वाचले. बरोबर. अशी ती आम्ही सोय केलेली आहे. सर तुम्ही काहीतरी बोलत होते. नाही, यामध्ये अजून एक मी गोष्ट ऍड करतो की शैक्षणिक म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागास जी लोक आहेत त्या मुलांना मेन म्हणजे फी एवढी कशी भरायची ही भीती असते. ती त्यांनी भीती घेऊ नये, मनामध्ये ठेवू नये. जर तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर नक्की जॉईन करावं. म्हणजे आणि विषय कसा आहे की जॉईन केल्यानंतर सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कुठल्याही प्रकारची फी आम्ही द्या भरा असं मागे लागत नाही. जी काही फी आहे ती तुम्हाला 6 महिने, सपोज एखाद्या मुलाने ॲडमिशन घेतलं असेल तर 6 महिने त्याने व्यवस्थित शिकायचं. 6 महिन्यानंतर त्याला व्यवसाय किंवा नोकरी करायला आपण वेळ देतो आणि 1 वर्षानंतर त्याचा हप्ता सुरू होतो. पण विषय असा आहे की मगाशी सर म्हणाले की आम्हाला अनुभव असे आलेत की त्या विद्यार्थ्यांनी कोर्स पूर्ण झाल्यानंतर फी रिकवर केलेली आहे, म्हणजे भरलेली आहे, लोन आहे ते रिकवर करून दिलेलं आहे. मी तर पुढे जाऊन असं म्हणतो की 2 महिने झाले कुठल्याही 6 महिन्याच्या कोर्सच्या ड्युरेशनमधले 2 महिने विद्यार्थी जर रेग्युलर शिकला तर तो संध्याकाळच्या सेशनमध्ये काम करतोय. म्हणजे आपल्याकडे जे ड्युरेशन आहे ते सकाळी 8:30 ते 12:30 या वेळेमध्ये आपण घेतोय. आणि काही कोर्सेस म्हणजे आता ब्युटिशियन किंवा असे जे कोर्सेस आहेत मुलींचे, त्यामध्ये मुद्दामून आम्ही ते कोर्सेस संध्याकाळी ठेवलेले आहेत 3 ते 5:30. कारण दिवसभरामध्ये असेही काही महिला असतील की ज्यांना घरकाम करायचं असेल किंवा अजून कुठे काम करत असतील, मुलांना सांभाळायचं आणि संध्याकाळचा वेळ रिकामी असेल तर त्यांना तो वेळ या कोर्सेसमध्ये युटिलाइज करता येईल 3 ते 5 त्यामुळे 2 महिने झाल्यानंतर आपल्याकडचे विद्यार्थी काम करतात आणि जी काही फी आहे ती कोर्स चालू असतानाच भरून टाकतात आणि स्वतःच काम करून भरून टाकतात. कोणाची पालकांची वगैरे त्यांना काही मदत घ्यावी लागत नाही. आता आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय, पण एक प्रश्न महत्त्वाचा आहे तो म्हणजे मार्केट आणि मार्केटची गरज ओळखून तुम्ही या सगळ्याचा विचार करून हे अभ्यासक्रम तयार केलेले आहे. पण जर आपण कोकणचा विचार केला किंवा या मुलांचा जर विचार केला तर त्यांना याच्या कशा संधी जॉबच्या असतील किंवा इतर उद्योजक बनण्याच्या ज्या संधी असतील त्या कशा पद्धतीने उपलब्ध होतात? हायब्रिड एज्युकेशन महत्वाचं आहे लक्षात घ्या. म्हणजे मी असं म्हणत नाही की फक्त कौशल्य आधारितच कोर्सेस तुम्ही केले पाहिजे. तुमचं बेसिक एज्युकेशन जे आहे, मग ते 10वी असेल, 12वी असेल, ग्रॅज्युएशन असेल, हे तुम्हाला घ्यायचंच आहे. पण हे घेत असताना जर तुम्ही कौशल्य आधारित शिक्षणाला जर त्याच्यामध्ये ॲड केलं तर तुमचं इन्कम नक्कीच वाढणार आहे. आणि कोकणामध्ये जर बघायला गेलं तर पर्यटन हा जो विषय आहे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या स्किल्सला खूप मोठा स्कोप आहे. आज सगळ्या ठिकाणी म्हणजे सुरुवातीला पण आपण म्हटलं की जे काही कन्स्ट्रक्शन वाढतं आहे किंवा जे हॉटेल्स वाढत आहेत किंवा जे काही रिसॉर्ट्स वाढत आहेत या ठिकाणी स्किल ओरिएंटेड माणसं लागतात. मग सुरुवातीला आपण काय बघत होतो तर तिथे ग्रॅज्युएशन करून अकाउंटंट म्हणून काम करावं किंवा पर्टिक्युलरली कॉमर्स घेऊन तिथे किंवा आर्ट्स कॉमर्स करून तिकडे काहीतरी नोकऱ्या कराव्यात. तर हे नोकरीची संधी जी सुरुवातीला आपण बघतोय ना, त्याचबरोबर या प्रकारच्या स्किल एज्युकेशन घेऊन तुम्ही त्यांना सर्व्हिस पण देऊ शकता आणि मोठ्या प्रमाणात आपलं उत्पन्न वाढू शकतं असं आम्हाला वाटतं त्याच्यामध्ये. आता सर जाता जाता शेवटचा प्रश्न, तुम्ही या सगळ्याचा अभ्यास करत आहात किंवा अजूनही करता, मुलांना काय गरजेचं आहे ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करत असता, तर कोकणातल्या मुलांसाठी तुम्ही नेमकं काय सल्ला द्याल, काय आवाहन कराल? सर पहिल्यांदा मी तुमच्यापासून सुरुवात करेन, नंतर पारकर सरांकडे. कोकणातल्या मुलांनी या पर्टिक्युलर एज्युकेशन सिस्टीमला ॲडॉप्ट करावं असं माझं म्हणणं आहे. कारण गव्हर्नमेंटने सुद्धा आता नवीन एज्युकेशन पॉलिसी, न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आणलेली आहे त्यामध्ये अगदी 10वी पर्यंतच्या एज्युकेशनमध्ये अशा प्रकारचे कोर्सेस ॲड केलेले आहेत. काही मुलांना याची म्हणजे सवय नव्हती किंवा त्यांना माहीतही नव्हतं की कसं होतं. बघा आपल्याकडे 10वी झाल्यानंतर 11वीला ॲडमिशन घ्यायचं, मग आर्ट्स कॉमर्स सायन्सला ॲडमिशन घ्यायचं असं बघितलं जातं किंवा 12वी झाल्यानंतर इंजिनिअरिंगला जायचं, मेडिकलला जायचं किंवा रेग्युलर आपले ग्रॅज्युएशन कोर्सेस करायचे हेच माहिती असतं. ज्या औद्योगिक शिक्षण देणाऱ्या संस्था आहेत त्यांची बऱ्याच जणांना माहिती नसते. आम्ही असा विचार करतो आहे की जे टॉपर्स आहेत म्हणजे जे आपण म्हणूया की शाळांमधलं किंवा कॉलेजेसमधलं क्रीम आहे त्यांनी आपले मार्ग निवडावेत. पण शाळांनी किंवा कॉलेजेसनी असे जे विद्यार्थी आहेत की ज्यांना आपले मार्ग निवडायला थोडंसं कठीण जात आहे तर त्यांना आपल्यासारख्या इन्स्टिट्यूटची नक्कीच माहिती करून द्यावी
जेणेकरून त्यांना आपला एक चांगल्या प्रकारे उदरनिर्वाह करता येईल किंवा त्यांची स्किल्स वापरून चांगल्या प्रकारे बिझनेस करता येईल. बरोबर, म्हणजे उद्योजक होण्याच्या संधी त्यांनाही उपलब्ध उपलब्ध होऊ करून देऊ शकतात. शकतो बरोबर. आपण. सर, तुम्ही सुरुवातीलाच सांगितलं की कोकणातील मुलगा कुठेही मागे राहता हो, कामा नये, बरोबर. हा तुमचा मुख्य उद्देश हो, होता हे हो. इन्स्टिट्यूट सुरू करण्यामागचा. आज जेव्हा तुम्ही हे सगळं बघता हो. किंवा कोकण बदलताना तुम्ही हो, जेव्हा बघता, बरोबर. काय बदललेली परिस्थिती दिसतेय हो. आणि या सगळ्यासाठी जेव्हा कोकणातील मुलगा तयार होणं गरजेचं असतो, तर त्यांना तुम्ही विशेष काय सल्ला द्याल आणि आवाहन कराल? बरोबर. आता ज्यावेळी सुरुवातीला आम्ही आलो ते बिल्डिंगची असं बरेच दिवस 5 वर्ष बंद होती लोकांना, त्यामुळे असं वाटलं होतं इथे काही चालू नाही. पण ज्यावेळी आता लोक आत यायला लागली आणि बघायला लागली, अरे हे मी करू शकतो, हे मला जमेल. मग त्यावेळी वयाची आणि शिक्षणाची अट नसल्यामुळे त्याला अशी भीती वाटते की मला हे इंग्लिशमध्ये शिकवतात. आता ट्रान्सफॉर्मर, त्याला मराठीत रोहित्र म्हणतात, पण रोहित्रापेक्षा ट्रान्सफॉर्मर चांगलं वाटतं त्याला नंतर. किंवा जनरेटरला जनरेटर म्हणतात, जनरेटर हा शब्द जरा वेगळा वाटतो. तर ज्यावेळी ते आम्ही इंग्लिशमध्ये मुद्दाम शिकवतो, कारण की पुस्तकं जास्तीत जास्त अवेलेबल त्यामध्ये आहेत. काही गोष्टी हां. आपण हां. त्या पण ज्यावेळी त्याला समजतं अरे ही रेषा म्हणजे हे असं काम करतं, ही रेषा म्हणजे असं काम करतं, ही वायर इथे जोडली की असं काम करतं, तो बघून बघून ज्यावेळी जोडतो, ते 4 ते 5 वेळा त्याने जोडलं की त्याला वाटतं हे सोपं आहे, मला हे जमेल. आता सोलरने किती जरी जनरेशन केलं तर इलेक्ट्रिकल तुम्हाला सप्लाय घरामध्येच केला पाहिजे. इन्व्हर्टर लाईट गेली तर इन्व्हर्टरची गरज आहे. ही छोट्या छोट्या गोष्टी, बॅटरी टेस्टिंगच्या गोष्टी, जनरेटरच्या गोष्टी, प्लंबिंगच्या गोष्टी न बदलण्यापेक्षा रिपेअर केला तर तो जास्त मालकाला पण स्वस्त पडेल, तुम्हाला पण ते पैसे आवडीने देतील, 10-20 रुपये जास्त. मी 2000चा नळ बदलण्यापेक्षा आपण हे असे सगळे बारीक बारीक त्याच्या लक्षात आल्यानंतर ती मुलं आता यायला लागतील आणि हा त्यांना एक व्यवसायाचा मोठी संधी होईल. बरं. सर, यामध्ये अजून एक मी मुद्दा मांडायचा प्रयत्न करतोय, तो म्हणजे AI, हो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो विषय आहे. हो. त्यामुळे बऱ्याच जणांच्या नोकऱ्या गेलेल्या आपल्याला बघायला मिळतात. हो. कसं होत आहे की साचेबद्धता जिथे आहे, म्हणजे ज्याला एक पॅटर्न म्हणतो, त्या पॅटर्नमध्ये जिथे काम होत आहे तिथे AI येणारच आहे. हो. कारण तशी इन्स्ट्रक्शन, तसा अल्गोरिदम दिला की ते काम होणारच आहे. पण आपले जे हे टेक्निकल काम आहे, इलेक्ट्रिशियन असेल, प्लंबर असेल, इथे कुठेच साचेबद्धता नाही. प्रत्येक घराचं स्ट्रक्चर वेगळं आहे, प्रत्येकाची कामाची पद्धत वेगळी आहे आणि प्रत्येकाची आवड वेगळी आहे. त्यामुळे इथे भविष्यामध्ये AI निदान म्हणजे आता ज्या पद्धतीमध्ये रेग्युलरमध्ये AIचा इफेक्ट आपल्याला दिसतोय, या टेक्निकल फील्डमध्ये तुम्हाला कुठेच 20 ते 25 वर्षामध्ये AI घुसताना दिसणार नाही, कारण इथे साचेबद्धताच नाही. काम प्रत्येकडे वेगळं आहे. त्यामुळे या फील्डला मॅक्झिमम आपल्या कोकणातल्या मुलांनी किंवा कोकणाबाहेरच्या मुलांनी सुद्धा इंटरेस्ट दाखवावा आणि इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घ्यावं, असं मी त्यांना आवाहन करतो. नक्कीच. सर, तुम्ही दोघेही आलात आमच्या स्टुडिओमध्ये. फार महत्त्वाची माहिती आणि एक वेगळा विषय तुम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलात या माध्यमातून. त्यासाठी आपल्या दोघांचे मनपूर्वक आभार. आणि या सगळ्याचा फायदा आपल्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल अशी आपण या निमित्तानं आशा बाळगूया. तर हे होते आपल्यासोबत यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे प्रोफेसर असतील आणि प्रिन्सिपल असतील. फार महत्त्वाची त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यांनी एकच सांगितलं आहे, जर तुम्हाला शिकण्याची आवड आहे आणि तुमच्याकडे जर इच्छाशक्ती जर असेल तर तुम्हाला यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची दारं अगदी खुलं आहेत. स्वतःचं विश्व निर्माण करण्यासाठी हीच एक संधी तुम्हाला या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही 10वी झालेला असाल, 12वी झालेला असाल, अगदी तुमचं वय काहीही असू दे, तुम्ही इथं या, शिका आणि या सगळ्याचा फायदा स्वतःसाठी करून घ्या. या नोटवर आता आपण इथंच थांबूया. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.